भाग्यवान कुर्साचे कुर्बे निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सौम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरील गर्भेस जाली. नमान मरी एक कृपेन भरले सुमे तुझे सुबह आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आबले सुमेचे साकर तुझ्या शब्दावर तेंगा. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुबह आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पियांका ती विनंती कर आता आणि आमच्या वेळेला आमेन. आणि देवाचो पूत मनीसलो आणि आमच्या मध्ये जियेलो. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुबह आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हा पासोत विनंती कर क्रिस्ताच्या बसवण्यान आम्ही पावज तुमच्या खातीर मागिया येसुमिया भडव्यान बरी खबर दिले तुझ्या पुतान क्रिस्तान वंशापण घेतले त्याच्या कष्टाने कुसाव मी जीवनाच्या आनंदात आम्ही पावश तुझी कृपा आमच्या अंतःकरणात निवत म्हणून आम्ही मागतो. त्यात ख्रिस्ताच्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गल्या भडव्या सर्गेच्या दयेन माका दिला तुझ्या ताब्यान म्हजे मोती जोडा माका राख संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ भडव्या भाग्यवान गेले आमच्या जुजात आमका संभाळ त्यानुसाराच्या खोट्यापणाचेर आणि पासांचेर आड येऊन आमका दार सुमी देव ताका फरमावली म्हणावी लाले मागता आणि तू या सगळ्या फौजींच्या कुवारा आत्मवी बाळ संसारार तुमच्या सैताना आणि त्याच्या हरपट्यात देवाच्या पदवी आमेन. ससना सुविशेव दितांका समाधानांचे विषय घेऊन आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येवं तुझी खुशी जशी सर्गार जाता तशीच ह्या संसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आणि आम्ही आमचे सुकलेले तशी आमची पदकम आणि आमकां ताळणी पडून वाईटांतले आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. एक घडी बोर आम्ही सगळे आमचो माईक अनम्यूट करूया. थोडी वेळ सांगाता मिळून त्या देवाची आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 ये पवित्र ये जीवदाता ये सत नीत संभाळचा दैवी आत्म्या देवा थावनच्या आत्म्या या घडी तुझ्या मध्ये तू ये पवित्र आत्म्या आमका सोलन वरून की पवित्र आत्म्या हाव अस्कत पवित्र आत्म्या हाव फावत नाही पवित्र आत्म्या हाव बगलेक बसता पवित्र आत्म्या तू ये आणि तू ये जमत अर्ध
आणि त्याच्यासोबत पवित्रात्म्या तू सलोन बोल सगळ्या भुरग्यांक तू कुत्रांनी या भुरग्याला घेतो उलय पवित्रात्म्या तुझे दैविक सत आज या जाग्यार देवोदी पवित्रात्म्या या लेण्यासल्या हर एकल्याक अनॉइंट कर पवित्रात्म्या अभिषेक कर पवित्रात्म्या अभिषेक कर आणि तुझ्या हर एका भुरग्यांक अभिषेक कर तुझे उत्तर दे तुझं संदेश दे तुझे उत्तर सत जावन आसा तुझे उत्तर सत जावन आसा पवित्रात्म्या तुझे उत्तर सत जावन आसा सतान तांकां सुटका दी कित्याक तुझे उत्तर सत जावन आसा तुझे उत्तर सत जावन आसा जेजू तुझे उत्तर सत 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 देवा सत अर्गा पवित्रात्म्या महिमा पवित्रात्म्या स्तुति पवित्रात्म्या आराधना पवित्रात्म्या हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 hallelujah, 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 hallelujah. Hallelujah. Ria, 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 ria. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah. Ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, ria, गट्टुतला स्तुति करा गट्टुतला स्तुति करा पवित्रात्म्याचे दैविक सकत वाढवण्यात असा पवित्रात्मा या गडे या लिनसला हरी एकला स्पर्श करता Amen. जागे जाया आम्ही जागे जाया आम्ही आमच्या भवरताक जागया जागया touch Lord touch Lord स्पर्श कर Jesus रिया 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 स्पर्श कर Jesus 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 रिया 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 हालेलुया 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 रिया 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 Jesus रिया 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 जेजूचे नाव उलो मरल्याद्वारे सुटका जेजूचे नाव उलो मरल्याद्वारे सुटका जेजूचे नाव उलो मरल्याद्वारे सुटका 15:22 धनिया दाविदाचे पुत्र मुझी काकोलकर धनिया दाविदाचे पुत्र मुझी काकोलकर धनिया दाविदाचे पुत्र मुझी काकोलकर रिया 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 काकोल काकोल रिया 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 thank you Jesus thank you Jesus thank you Jesus रिया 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 thank you Lord Jesus, God, Jesus, Lord Jesus, we just ask, Lord, Lord Jesus, Lord Jesus, Jesus, जेजूच्या अंमलिक रक्त याकडे उलो मारता
जेजू तुझ्या अमोलक रगत शिवराई असं तुझ्या भुरग्यांचेर जीव राय. जेजू तुझ्या अमोलक रगत हर एकल्याच्या देवानी होती, हर एकल्याच्या देवानी होती. जेजूच्या अमोलक रक्ता तुका उलो मारता, जेजूच्या अमोलक रक्ता, जेजूच्या कुडीन जेजूच्या घायांत जेजूच्या कुसव्यात वाळल्या जेजूच्या मत्याक कांट्याचो मुकुट संसिल्ल्या वेळा त्या भयांतान वळल्या जेजूच्या अमलेक रक्ता, जेजूक हातान खिळेक मारल्या वेळार त्या भयांतान वळल्या जेजूच्या अमलेक रक्ता, जेजूच्या पायांक कांटो खिळो रुणायेन निष्ठुरायेन चेंसल्ल्या वेळार त्या भयांतान वळल्या अमलेक रगत जेजूच्या अमलेक रक्ता आज आमचेर देवनी आज आमचेर देवनी सुटका दी. तुझे थंय आसा सुटका. जेजूच्या अमल रक्ता तुझे थंय जीव आसा. जेजूच्या अमल रक्ता सुटका सुटका रिया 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 Jesus. Luke 1:37. Luke 1:37. कित्याक देवाक असाध्य जावचे कसलेंच ना. कित्याक देवाक असाध्य जावचे कसलेंच ना. देवाक असाध्य जावचे कसलेंच ना. नाही मॅथ्यू 19:26. जेजू तांचेर आपले दिश्ट लावन म्हणालो मनशांक ते असाध्य वय, देवाक सर्व संगती साध्य. आज जेजू तुझेर दिश्ट लावन म्हणते असा तुका असाध्य जावन पुरो. मनशांक असाध्य म्हाका साध्य. जेजूक ते साध्य, देवाक ते साध्य. तुझे पातयांचे मात्र बाकी. Believe in his power. Believe in his power. Patye, believe. Surrender, believe. Surrender and believe. Believe. Ria. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Argan Jesu. Thank you, Jesus. Thank you, Jesus. आमचे दोळे घडीभर आम्ही दांप्या. दोळ्या आमचे दांप्या. दोन्ही हात वयर उबारया. या बुधवाराच्या दिसा या सकाळच्या वेळार आमचे जिवीत ते आमच्या देवाक समर्पण दिवया. पवित्र आत्म्याक आयचो दीस समर्पण दिवया. आयचो दीस तुझो पवित्र आत्मो चलोवन व्हरून दे. तुझी हर एक मेटा पवित्र आत्म्याच्या येवजण्याप्रमाणे आज एक मेट काडचें जाल्यार पवित्र आत्म्या लागीं उलय. सरेंडर कर, उलय. पवित्र आत्म्या हांवें करीचें की, हांवें बिझनेसाक पयशे घालीचे की, हांवें पयणार वचचें की. पवित्र आत्म्या दाखय, वाट दाखय. पवित्र आत्म्या उलय म्हजे लागीं. Thank you. Surrender करी आयचे दीस completely. Thank you, Jesus.
Thank you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Thank you, Holy Spirit. आज या सकाळच्या वेळा आमचे जीवित त्या सोम्याच्या हातान देऊन माग्या आज या बुधवाराचे दिवस आमचे जीवित आशीर्वादाने भर देवा. तुझी कृपा आमच्या जीवितांत वाढही देवा. हे उतर क्लेम करत असताना आम्ही विश्वास या आशीर्वाद आम्ही अनुभव करते असा. या उतरांत सकत असा, या उतरांत जीव असा. मनुष्याच्या उतरांना मनुष्याचे उतर किती उपकार ना, पण देवाचे उतर जीव भरले उतर. आज तो जीव आमच्या जीवितांत वळवून येऊन दे म्हणून सांगा. वळवून उतर 3 पटी क्लेम करूया. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझे संतती अब्राहमान दिलेलो आशीर्वाद तो देव आणि अशें तू वस्ती करून असाय अब्राहमाक बसयलो देश तुझ्या देईन जा. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझे संतती अब्राहमान दिलेलो आशीर्वाद तो देव आणि अशें तू वस्ती करून असाय अब्राहमाक बसयलो देश तुझ्या अधीन जा. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझे संतती अब्राहमाक बसयलो देश आशीर्वाद तो देव आणि अशें तू वस्ती करून असाय अब्राहमाक बसयलो देश तुझे अधीन जा. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिया देवाची माय आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. या कणान समर्पण देऊन मागे आमच्या भुरग्यांचो फुडार. आमच्या भुरग्यांक काही स्टक जाला, विजाचे समस्या जाल्यात, जावंक प्रो विजा स्टक जाल्या, एप्लाय केले विजा येवंक ना, कितें करचें मुखार कितें करचें कळीत ना. आज माग्या आज पवित्रत्म आमच्या भुरग्यांचे जिवीत मुखार सुरू दी. तांच्या जिवितांत स्टक जाल्ले जिवीत तो स्वामी तो पवित्रत्म ते मूव करून देवण माग्या. हर एक वाईट बिटेतान वाईट संगत पडता एडिक्शनांत तुटका मेळचे पासून तांचो फुडार आशीर्वादाने भरचे पासून कितली भुरगीं सांगलें आयकनात हट्ट धरतात. सगळे सोम्याच्या समर्पण दिव्या सांगाता म्हणून उतर 3 पटी क्लेम करूया. हबक्कुक 3:19 सर्विस पर मुझे देव मुझे बोल तो मुझे पाई मेरे मुझे पाई सुसुमित करतो आणि उंसायर मुझे पावला दोवरून लायतो. हबक्कुक 3:19 सर्विस पर मुझे देव मुझे बोल तो मुझे पाई मेरे मुझे पाई सुसुमित करतो आणि उंसायर मुझे पावला दोवरून लायतो. हबक्कुक 3:19 सर्विस पर मुझे देव मुझे बोल तो मुझे पाई मेरे मुझे पाई सुसुमित करतो आणि उंसायर मुझे पावला दोवरून लायतो. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझ्या सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिया देवाची माय मरणाच्या काळी आमेन. तिसऱ्या कणान हर एका पिढ्यास्तांक सोम्याच्या तान समर्पण दिव्या आणि माग्या सोम्याचे स्पर्श हर एकला मेळचे पासून. याले किती जरा पिढ्यास्त आसात कोणाक पायाच्या सकयल्या गांठीकडे दुख आसा, भितरल्या सायडीन गांठी लागी दुख आसा, अँकल लागे. ह्या घडये समर्पण दिवन माग कित्याक कसलो आलो पालो वा लेप तांकां बरी करूं शकना. सगळे बरें करता त्या देवाच्या देवाचे शब्द साम 107:20 आपले उतर धाडून ताणे तांकां बरे केले. आपले उतर धाडून ताणे तांकां बरे केले. आज ताचे उतर ते जीव आसा. ते उतर आयजाया 55:11 देवाच्या तोंडांतावन भायर सरले. ते उतर देवान बापान वापरले सगळी सृष्टी करूंक. ते उतर देवाच्या तोंडांतले भायर सरले
ताचे उद्देश पूर्ण करण्याचा पाठी येना म्हणता देवाचे उतर पूर्ण करणच येता ते कार्य सिद्ध करणच येता. आज येऊ तर देवाचे उतर गुण करच्यापासून या घडी देवाच्या तोंडातले बाहेर सरला. आज ते गुण करण्यासना पाठी येना या घडये ते आणकला लागी कोणाक दुःख असं म्हणले. आता ते दुःख कम्प्लिटली नापैंच झाल्या कित्याक देवाचे उतर जीव आणि क्रियात्मक हे उतर पळयताना त्या उतरांत सखत बाहेर सरते असा सखत हे उतर मतीन चिंता ताची सखत तुझ्या जीवितांत वाळून येता. ताची सखत तुझ्या जिवितांत वाळून येता. सांगता म्हणून एका पिढ्याक समर्पण देऊन हे उतर 3 पटी क्लेम करूया. विजडम 16:12 कित्याक कसलो आलो वाले तांका बरी करूंक शकना बगर सगळे बरे करता सर्वेस्पराक तांका बरी केली. विजडम 16:12 कित्याक कसलो आलो वाले तांका बरी करूंक शकना बगर सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दात सर्वेस्पराक तांका बरी केली. विजडम 16:12 कित्याक कसलो आलो वाले तांका बरी करूंक शकना बगर सगळे बरे करता तुझ्या शब्दात सर्वेस्परा तांका बरी केले. नमान मरिये कृपेन भरले सुमत सुरांसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आज मागया कितले जण विंगड एरियान स्टक जाल्यान विजाचे एरियान स्टक जाल्यान काम ना फायनान्शियली प्रॉब्लेम आसात. जावंक पुरो खंयच्याय जावंक पुरो एडमिशनाक जावंक पुरो स्कॉलरशिपाचे जावंक पुरो जाग्यांत कितें समस्या एका भयणीचे घर बांदून दवरले सगळे कंप्लीट जाला. इलेक्ट्रिसिटी कनेक्शन जावना सुमार तेंप जालो. तुझे सगळे ऍप्लिकेशन मूव जावन दिवन मागया समर्पण दिवन मागया. एका कुटुंबान घर बांदून सुरू केले डॉक्युमेंट्साची समस्या आपण अर्ध्यार रावला मागया सुम्या लागे कंप्लीट जावच्या पासून मूव जावन दिवन मागया. कितले जाणा विजाक अप्लाय केले आन्सर मेळोना 6-7 महिने जाले आन्सर ना सुम्याच्या तान भेटून दिवया. आज अधिक कितले जण जावंक पुरो बिझनेसात घालतात आताक घाल्ले कंप्लीट जातात ना मुखार वतात ना आग्या तशें समर्पण दिवया. आज कितले जाण आसात तांकां आज रात खंय फाल्यां करतात कळीत ना. आज एक वळाचे म्हणून जेवण मेळटा की ना आंगी कळीत ना. आज ऋणकारी पाठी लागल्यात. आज बिझनेसान कोण धोको दिते आसा जावंक पुरो आड पाय दिते आसा जावंक पुरो सगळे सुम्याच्या हातांत समर्पण दिवया. जॉन 16:13 सताचो पवित्रत्व तुमचेर येतलो तेन्ना तुमकां संपूर्ण सताक व्हरून पावयतलो. त्या सताच्या पवित्रत्म्या लागी मागून येऊ तर सांगता म्हणून 3 पटी क्लेम करूया. लूक 10:19 सर्व आणि दुश्मनाचे सगळे बळस पांय तळा मस्तून हांवें तुमकां पदवी दिल्या आणि कितेंच तुमकां मदत करचे ना. लूक 10:19 सर्व दुश्मनाचे सगळे बळस पांय तळा मस्तून हांवें तुमकां पदवी दिल्या करचे ना. लूक 10:19 पळया नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुमे स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दिश्ट लावून म्हणालो मनशांक ते असाध्य वय
पूण देवाक सर्व संगती साद एकडे पर आमच्या दोळ्यांनी दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. आज आम्ही थोड्या समस्यांनी आसा आणि त्या समस्यांक आम्ही येदोळच परिहार सोदून दवरला. फलाण्या जाग्यार गेल्यार फलाण्या व्यक्तीन केल्यार काम जाता, फलाण्या रितीन केल्यार काम जाता, ते आम्ही सोदून दवरले सोल्युशन. आज आम्ही देवा लागीं त्यांचं मागते आसा. देवा आज हे आमचे प्रॉब्लेम या प्रकार सॉल्व कर दी. फॉर एक्झाम्पल, आज तुका कोणच्याय पैशांची गरज आसा, तू जाऊन पुरो तू रीण काणगे जो म्हणतलाय फलाण्या बँकाक वचून लोन काणगे जो म्हणून अप्लाय करते असे रिजेक्ट जाते असा तू मागून असाय देवा 1 कोटी लोन पास जाऊन दी, 1 कोटी लोन पास जाऊन दी, म्हाका या फायनान्शियल प्रॉब्लेम सुटका दी, या प्रॉब्लेम सुटका दी, 1 कोटी लोन पास जाऊन दी. जाऊन पुरो देव तुका लोन काडनासतनाच तुका दुसऱ्या रितीन त्या पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व करूंक शकता. आम्ही चिंतल्या त्या प्रकार देवान आमच्या जीवितान काम करायचं दया करून उलय नाकात. मग अशें न्हू ह्या कितलेशे जाणां तुम्ही ह्या मागण्याक जॉईन जातात. दया करून तुमच्या फाटल्यान कितेंय आवाज आसा जाल्यार दया करून तुम्ही माईक म्यूट दवरा, अनम्यूट करनाकात. आज कितलेशा जणांच्या जिवितांत आम्ही ह्या जाग्यार टक्क जाल्यार सांगतो आम्ही एक सोल्युशन सोदला आणि देवा लागीं मागता देवा हे उक्ते कर, देवा हे उक्ते कर, देवा हे उक्ते कर. देव तुका दुसऱ्या रितीन त्या प्रॉब्लेमाचे सोल्युशन दिता. देवाक सरेंडर कर, सोड. देवाक कळीत आसा त्या प्रॉब्लेमांतल्यान कशें सुटका दिसय, कशें सुटका दिसय. कालच्या दिसा त्या भयणीन दिली टेस्टमनी, ती 1 महिना जावन तिका लूज मोशन प्रॉब्लेम, देवाचे उत्तर दिले, तक्षण गुण जावना. देवाच्या उतरान तिका जाणवाय दिले खंयच्या डॉक्टर लागीं वच जाय म्हणून. आणि ती त्या डॉक्टर लागीं गेल्लेला त्या डॉक्टराक देवान जाणवाय दिली तिका कितें करेक्ट प्रॉब्लेम म्हणून सोदून काडप. एकाच दिसान तिचे प्रॉब्लेम सॉल्व जाले. 1 महिन्यात हांव कश्ट नासली, एकाच दिसान देवाचे उतर आणि ताची मांडावळ. त्या देखून देवाचे उतर म्हणता मॅथ्यू 6:33 सदा तुम्ही पहिले देवाचे रास आणि ताची खुशी, देवाचे रास आणि ताची खुशी. पहिले देवाचे रास कितें आणि ताची खुशी कितें मुझे आणि तुझे विषयान. तू खंयच्याय समस्यान कष्ट नसाय. आज या समस्या विषयांत देवाची खुशी कितें, व्हॉट इज द विल ऑफ गॉड. आज आम्ही हे मागोंक जाय. आज तू खंयच्याय समस्यांत आसाय, आज या घडी दोन्ही हात तुवें वयर उबारल्याय. इसार जेसू तुझे उतर सांगता मॅथ्यू 6:33 तुझी खुशी कितें ह्या म्हज्या समस्यान सोदून काड. म्हाका दाखय असं मागया. तशेंच कितले जाणांनी आमच्या लेगीत मागोवंक सांगला विंगड गरजां पासत, विंगड समस्या आसात, कुटुंबान समस्या आसात, घोव बैलांमध्ये समाधान ना, अनबन आसा.
सगळे सोम्याच्या समर्पण दिव्या सांगत म्हणणे होतं 3 पटी क्लेम करूया. मॅथ्यू 19:26 जेजू तांचे आपली दीस लावणारो Unshante asad way. Swaksar Susan samti Tisadi. sad. Matthew Matthew 19:26 Jesu 19:26. तांचे Jesu tancher apli dis launalo. Unshante asad way. Devaksar samti sad. Matthew Matthew 19:26 19:26. Jesu Jesu tancher apli dis launalo. Unshante Unshante asad way. देवाक सर्व Devaksar संती samti साधिके नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagianti Maria devoce mai ama papia katir natikar apnanim chamarna chakali. Amen. हालेलुया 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 Hallelujah, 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 बहु मंगळा पवित्र ज्ञा आज परत तू कामी अर्घ देता थोडा वेळ तुझ्या हजारपणांत पला पहिले पवित्र मी आज कितले वर्ष जाना की आले ने हर एकला तर स्पर्श केले दैविक मोख हर एकल्याचे वडील हे पवित्र मी आज या बुधवार असो दिस कसो कतसना तुझ्या भुरग्यांचे आशीर्वाद घाल या हर एक तुझ्या भुरग्या सलंबर आज काही भुरगे स्टाकला समस्या दोनांका बाहेर काढ पवित्र मी तुझ्या जन्मायन बर या सगळ्या कुटुंब आशीर्वाद कर भुरग्यांक तुझ्या आशीर्वादाने बर आज त्याची सर्जरी असा कोणाचे किती प्रॉब्लेम असा म्हणा डॉक्टरान देवा तुझ्या हातान समर्पिता कॅन्सर असा म्हणा जेदा समर्पिता रिपोर्ट आयला आज कुटुंब सगळे देदेस्पर झाला देवा कुलकर देवा एक बहिणीची आवय हॉस्पिटलात असा सिरियस असा तेव्हा तांका डिसिजन घेऊंक जायना पवित्रत्म्या काकोट कर देवा एक बहिणीचे बिझनेस आज तर समस्या असतात तांका किती करचे कळीत ना किती आधार मिळतात ना पवित्रत्म्या आज त्यांच्या बिझनेसान तू तांका आधार दे आज कोणालागी वस जाई त्यांचे देवे पारिक करी जाई कोणालागी वस जाई कसे त्यांच्या समस्यांक परिहार करे जाई आज त्यांचे मुखार कसले समस्या येते असतात आणि त्या समस्यांक परिहार जाऊन असा पवित्रत्म्या आज तो दाखवून दे आज कोण त्यांच्या घरा रावूंक जायनासतना रिंकरांच्या त्या त्रासाक लागून आज बाहेर रावून असा पवित्रत्म्या आज तांचेर काकोट कर दया दाखय दया दाखय दया दाखय देवा दया दाखय दया दाखय काकोट कर जेजूच्या पवित्र नावात मरियाच्या बळवंत मध्यस्थाच्या मजतीन आमेन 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 उदास्तवर ये बहु दयाळे अवकारी बाई हास्याक दवरून कोणी कोकणानसना गेलो म्हणते दिवसाची हे पत्याने देर काढले तुझ्याकडे अवकारीच्या अवकारी माये कडे येता तुझ्या मुखार मागणी तिरस कोण तुझ्या मागणी आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझ्या सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या मगचनो ये आईचे देवाचे उत्तर आता सदावजो आम्ही देवाचे उत्तर केवळ 3 पटी या 5 पटी उसारता मगचनो हर एक दिवसाचे देवाचे उत्तर तुम्ही नोट करा ऍटलिस्ट एक उत्तर 10 पटी बसून रिपीट करा आणि ऍटलिस्ट मगचनो या मागण्याचे लिंक ऍटलिस्ट एक 50 जणांक हर एका दिसा धाडा हर एका दिसा कोण पळयतात पळयनात ते तांकां संबंध जाले आम्ही आमचे काम करूया आमचे सुवार्ता प्रकट करचे काम लिंक ऍटलिस्ट 50 जणांक धाडया आम्ही सदांच धाडया एक दीस तांकां गरज पडटली ती उक्ताय करतले पवित्र आत्मा तांकां स्पर्श करतलो तशेंच कोणी आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करूना सबस्क्राईब करा आणि तशेंच तुमची टेस्टामनी व्हॉइस रेकॉर्डिंग करून धाडयेत जाल्यार तुम्ही बरोवन धाडा आम्ही ते आमचे टीम मेंबरा ते रेकॉर्ड करून आमकां
ह्या युट्यूबाचेर आमी घालतले आनी तशेंच तुमची पेटिशनां ह्या नंबरार तुमी धाडून देव तुमकां हर एक लायन सुदीस आशिर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन भरून प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू.